बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना. चला मग घ्या बनवायला. अर्धा पेला दूध, 2 चमचे तूप छान गरम करून घ्यायचं. उकळलं की वाटीभर मिल्क पावडर यामध्ये घालायची आणि सतत मंद गॅसवरती परतवून घ्यायची. त्यानंतर केशर भिजवलेलं हे थोडंसं दूध यामध्ये घालायचं. यानं रंग आणि सुवास दोन्हीही अप्रतिम येतं. छान असं परतत राहायचं. थोडंसं घट्टसर वाटलं की यामध्ये पाऊण वाटी इतकी पिठी साखर घालायची. आता पुन्हा हे मिश्रण आपल्याला 4 ते 5 मिनटं छान असं मंद गॅसवरती परतवून घ्यायचं. 5-1 मिनटं होत आले की आपलं मिश्रण छान असं घट्टसर बनायला लागतं. अगदीच गोळा नाही, अगदी या कन्सिस्टन्सीचं झालं की आपलं मिश्रण तयार आहे. अगदीच घट्ट वाटलं तर थोडंसं त्याला दुधाचा हात घेऊ शकता आणि पातळ वाटलं तर थोडी मिल्क पावडर ॲड करू शकता. या पद्धतीनं मिश्रण थंड झाल्यानंतर त्याचे तुम्हाला हवे तसे लहान, मोठे, मीडियम असे पेढे बनवून घ्यायचे आणि या पद्धतीनं मी सगळे मीडियम पेढे बनवून घेतलेत. तुम्हाला व्हिडिओ फास्ट वाटला तर डिटेल व्हिडिओसाठी खाली दिलेल्या त्रिकोणावरती नक्की क्लिक करा. या पद्धतीनं पेढ्याला आकार दिल्यानंतर त्यावरती पिस्त्याचे आणि केशराचे काप घालून आपले रक्षाबंधन स्पेशल केशरी पेढे बनवून तयार आहेत. नक्की बनवून बघा.